सुप्रभातम, नमस्कारः. शुभ संस्कृत दिवस. आज जागतिक संस्कृत दिवस आहे आणि म्हणूनच हा सगळा घाट. तर आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या एक्स अर्थात आधीच्या ट्विटर अकाउंटवरून सर्वांना संस्कृत दिनाच्या शुभेच्छा दिलेत. भारताचे संस्कृत सोबतचे नाते खूप खास आहे असंही त्यांनी यात नमूद केलंय आणि सर्वांना कमेंट सेक्शनमध्ये एक संस्कृत वाक्य देखील पोस्ट करायला सांगितलंय. तर मग तुम्ही जाऊन नक्की कमेंट करा. आणखी एक सुखावणारी बातमी म्हणजे आपल्या चांद्रयान-3 मधून चंद्रावर उतरलेल्या प्रज्ञान बग्गीनं विक्रम लँडरचा एक फोटो काढून पाठवलाय. इस्रोनं आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून हा फोटो शेअर केलाय. प्रज्ञाननं आपल्या नॅवकॅमवरून हा फोटो काढलाय, जो लॅबोरेटरी फॉर इलेक्ट्रो ऑप्टिक्स सिस्टीमनं तयार केलाय. या फोटोत विक्रम लँडरवरचे चास्ते आणि इल्सा हे 2 पेलोडही दिसतायत. तर आपण आधीच चंद्रावर पोहोचलोय, पण आज चंद्रही आपला थोडा जवळ येणार आहे. म्हणजे तो आपल्याला नेहमी दिसतो त्यापेक्षा 14% जास्त मोठा दिसणार आहे, ज्याला आपण सुपर ब्लू मून म्हणतो. यावर्षी जुलै आणि ऑगस्टमध्ये 3 वेळा हा सुपर ब्लू मून दिसलाय. आज या वर्षातला शेवटचा सुपर ब्लू मून दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला 2026 पर्यंत त्याची वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला हा चंद्र बघायचा आहे त्यांच्यासाठी पणजी वेधशाळा आणि दक्षिण गोव्यात मडगावमधील रवींद्र भवन इथं हा कार्यक्रम होणार आहे. तिथं तुम्ही या आणि हा अनुभव नक्की घ्या. आणि याचबरोबर आजच्या दैनिक गोमंतकमध्ये गोमेकॉ अर्थातच गोवा मेडिकल कॉलेजची एक विशेष पुरवणी देण्यात आली आहे, ज्यामध्ये इथल्या अत्याधुनिक आरोग्य सुविधा आणि उपचार पद्धतींची माहिती देण्यात आली आहे. तर तेही नक्की वाचा. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या चांगल्या सकारात्मक गोष्टींबद्दल आम्हाला नक्की सांगा. दैनिक गोमंतक टीव्हीचं हे आमचं यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा, आमच्या सोशल मीडिया अकाउंटना फॉलो करा आणि सगळ्यात महत्त्वाचं पॉझिटिव्ह व्हा, पॉझिटिव्ह राहा.